हॅलो स्टुडंट्स, स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1 क्लास 10चा सेकंड चॅप्टर जो आहे पिरियोडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स याविषयी पाहणार आहोत. तर आज आपण यामध्ये मॉडर्न पिरियोडिक टेबल जे आहे त्यामध्ये वेगवेगळे एलिमेंट्स क्लासिफाईड कशा प्रकारे झाले आणि त्यांचा जो ट्रेंड आहे तो ट्रेंड कशा प्रकारे आहे यामध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिली प्रॉपर्टी आपण पाहणार आहोत. यामध्ये ट्रेंड्स इन द मॉडर्न पिरियोडिक टेबल आपण पाहणार आहोत की वेगवेगळ्या प्रॉपर्टीज ज्या आहेत, ॲटॉमिक साईज असेल, व्हॅलेन्सी असेल किंवा मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर असेल, तर यांच्यामध्ये कशा प्रकारे ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतो या मॉडर्न पिरियोडिक टेबलमध्ये. तर फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला व्हॅलेन्सी विषयी पाहायचे, नेक्स्ट ॲटॉमिक साईज कशा प्रकारे बदलते ते पाहायचे आणि तिसरं आहे मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. तर आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण ही व्हॅलेन्सी कशा प्रकारे बदलते या ठिकाणी जर आपण पाहिलं तर व्हॅलेन्सी कशा प्रकारे बदलते ग्रुपमध्ये जाताना, पिरियडमध्ये जाताना, त्याचा वेगवेगळे एलिमेंट्स कशा प्रकारे व्हॅलेन्सी दाखवतात, किती व्हॅलेन्सी त्याची व्हॅल्यू येऊ शकते, हे सर्व डिटेलमध्ये पाहणार आहोत. नंतर ॲटॉमिक साईज आहे, तर ॲटॉमिक साईज चा ट्रेंड काय आहे, पिरियडमध्ये जाताना ॲटॉमिक साईज कशा प्रकारे बदलते, ग्रुपमध्ये येताना कशा प्रकारे बदलते, हे याविषयी आपण पाहणार आहोत. नेक्स्ट टॉपिक आहे मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. तर मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर विषयी पण आपण याविषयी पाहणार आहोत की एलिमेंट्स जे आहेत दोन आपण पाहतो की जे काही एलिमेंट्स आहेत ते क्लासिफाईड झालेले आहेत मेटल आणि नॉन मेटलमध्ये आणि मेटलॉइड्समध्ये. तर मेटॅलिक कॅरेक्टर कोणत्या म्हणजे जर आपण पाहिलं एलिमेंट्सची पोझिशन आहे तर कोणते एलिमेंट्स मेटॅलिक कॅरेक्टर दाखवतात, कोणते नॉन मेटॅलिक दाखवतात आणि त्यांची कारणं काय, तर हे सर्व आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. नेक्स्ट फर्स्ट ऑफ ऑल जे आहे आपण ट्रेंड्स इन मॉडर्न पिरियोडिक म्हणजे नेमकं काय याविषयी पाहणार आहोत. सो when the properties of elements are in a period or a group of the modern periodic table are compared, म्हणजे ज्यावेळेस प्रॉपर्टीज ज्या आहेत पिरियडमध्ये किंवा ग्रुपमध्ये जर आपण कम्पेअर केल्या, एखाद्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीज फिजिकल असो केमिकल असो, त्या जर एखाद्या पिरियडमध्ये आणि ग्रुपमध्ये जर कम्पेअर केल्या, certain regularity is observed in their variations. हे जे रेग्युलरिटी आहे म्हणजे काय होतं, काही प्रॉपर्टीज आहेत ज्या आहेत त्या रिपीट होत आहेत आफ्टर सम इंटरवल, म्हणजे रिपीट होत आहेत. काही जे आहेत वेगवेगळे आपण मेटॅलिक कॅरेक्टर रिपीट होत आहे, म्हणजे जर आपण बघितलं तर ॲटॉमिक साईज वाढत जात आहे किंवा जे काही असेल ॲटॉमिक साईज नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन जर बघितलं आपण एका ग्रुपमध्ये सारखे राहतात, तर ती जी प्रॉपर्टीज आहेत त्या आपण रेग्युलरिटी जे आहेत काही इंटरवल नंतर, म्हणजे आपण याला पिरियोडिसिटी म्हणू, तर यालाच आपण काय म्हणतो एक ट्रेंड्स म्हणूया आपण. इट इज कॉल्ड ॲज अ पिरियोडिक ट्रेंड इन द मॉडर्न पिरियोडिक टेबल. तर पिरियोडिक ट्रेंड म्हणजे काय, जर आपण एखाद्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीज केमिकल असो फिजिकल असो कोणत्याही प्रॉपर्टीज जर पिरियडमध्ये आणि ग्रुपमध्ये जर कम्पेअर केल्या तर काही जे आहेत प्रॉपर्टीज जे काय दाखवतात रेग्युलरिटी दाखवतात, सम व्हेरिएशन, ओके, रेग्युलरिटी इन देअर व्हेरिएशन. सो दिस इज कॉल्ड ॲज अ पिरियोडिक ट्रेंड इन द मॉडर्न पिरियोडिक टेबल. यामध्ये बऱ्याच प्रॉपर्टीज असतात, त्यामध्ये वेगवेगळ्या आहेत. त्यामध्ये आपल्याला या चॅप्टरमध्ये जे आहे क्लास 10 मध्ये व्हॅलेन्सी आहे त्याविषयी पाहायचे की व्हॅलेन्सी ग्रुपमध्ये कशा प्रकारे बदलली जाते आणि पिरियडमध्ये तिचा ट्रेंड काय आहे. नेक्स्ट आहे ॲटॉमिक साईज. ॲटॉमिक साईज ग्रुपमध्ये कशा प्रकारे चेंज होते आणि तिचा इफेक्ट काय होतो साईजवर वगैरे. आणि थर्ड आहे मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. हे तीन आपल्याला जे आहेत प्रॉपर्टीज, तीन प्रॉपर्टीजचं ट्रेंड्स म्हणजे व्हेरिएशन पाहायचे. म्हणजे ट्रेंड्स म्हणजेच आपण काय म्हणणार व्हेरिएशन, की ग्रुपमध्ये म्हणजे आपण ग्रुपमध्ये ज्यावेळेस आपण जातो म्हणजे डाऊन अपवर्ड, अप टू डाऊन किंवा डाऊन टू अप कशा प्रकारे व्हॅलेन्सी चेंज होते, पिरियडमध्ये लेफ्ट टू राईट, राईट टू लेफ्ट कशा प्रकारे बदलत जाते, व्हॅलेन्सी म्हणजे काय हे याविषयी पाहणार आहोत. तर ह्या तीनच प्रॉपर्टी आपल्याला पाहायच्यात. अशा बऱ्याच प्रॉपर्टीज आहेत ज्या की आपण हायर क्लासेसमध्ये शिकणार आहोत. तर त्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल आपण पाहूयात व्हॅलेन्सी. व्हॉट डू यू मीन बाय व्हॅलेन्सी. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर हे जे आहे व्हॅलेन्सी म्हणजे काय असतं, तर आपण प्रिव्हियस क्लासेसमध्ये पाहिलं व्हॅलेन्सी म्हणजे काय असतं. सो व्हॅलेन्सी कॅन बी डिफाइंड ॲज द कंबायनिंग कॅपॅसिटी ऑफ द इलिमेंट. इट इज डिफाइंड ॲज द कंबायनिंग कॅपॅसिटी ऑफ इलिमेंट. कंबायनिंग म्हणजे बॉन्ड फॉर्म, म्हणजे आपण म्हणू शकतो की हा किती इलिमेंट सोबत दुसऱ्या जे आपण म्हणजे पेअर करू शकतो किंवा बॉन्ड तयार करू शकतो. व्हॅलेन्सी इज डिटरमाइंड बाय द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन द आउटर मोस्ट शेल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट की कोणत्याही एलिमेंटची जी व्हॅलेन्सी आहे
ती कशावर डिपेंड राहते की त्या ज्या आहेत एलिमेंटमध्ये त्याच्या इलेक्ट्रॉन ॲटम जो आहे, ॲटमच्या जे आउटर मोस्ट शेल आहे ज्याला आपण व्हॅलेन्स शेल म्हणतो, त्या व्हॅलेन्स शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन द आउटर मोस्ट शेल ऑफ द atom. These electrons are also known as the valence electrons. The valence electrons are very important. यामध्ये जर आपण पाहिलं so valency of element can take values of 0, 1, 2, 3 or 4 only. जर याविषयी आपण जर व्हॅलेन्सी विषयी पाहिलं, समजा फॉर एक्झाम्पल आपल्याकडे हायड्रोजन आहे. जर आपण हायड्रोजन पाहिलं तर या ठिकाणी जर आपण हायड्रोजन विषयी पाहिलं तर हायड्रोजनचं जर आपण पाहिलं तर ॲटॉमिक नंबर जो आहे तो 1 आहे. ॲटॉमिक नंबर जर पाहिला तर 1 आहे. जर याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण 1 एवढं देणार, म्हणजे आउटर मोस्ट शेलमध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे. पण जर आपण फॉर एक्झाम्पल ऑक्सिजन घेतला तर याचा ॲटॉमिक नंबर आहे 8, म्हणजेच 2,6. जर आपण असं कन्सिडर केलं तर याच्या व्हॅलेन्स शेलमध्ये 6 इलेक्ट्रॉन्स आहेत. म्हणजे आपण कोणताही एलिमेंट जो असतो, ॲटम जो असतो, तो स्टेबल होण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे याला जर स्टेबल होण्यासाठी 2 इलेक्ट्रॉनची आवश्यकता आहे. मग हा काय करतो, 2 इलेक्ट्रॉन्स घेतो आणि हा शेवटच्या याच्यामध्ये ऑक्टेट कंप्लीट करतो. मग याची जी घेण्याची कॅपॅसिटी आहे, आता 2 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार, हा ऍक्सेप्ट ज्यावेळेस ऍक्सेप्ट करेल, किंवा जर सोडियम आपण कन्सिडर केलं, सोडियम मध्ये काय असतं तर 2,8,1 म्हणजे 11. ॲटॉमिक नंबर किती आहे सोडियमचा, 11. तर या केसमध्ये जर आपण पाहिलं तर हा जो इलेक्ट्रॉन आहे हा स्टेबल, आता हे स्टेबल कंडिशन आहे. नियरेस्ट जो असतो हेलियम, आपण म्हणूया नियरेस्ट जो इनर्ट गॅस आहे, त्या इनर्ट गॅसेस सोबत हे कॉन्फिगरेशन करण्याचा प्रयत्न करतात. हा 1 इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा होतोय. याला मग जे आहे कमीत कमी एनर्जीमध्ये हा काय करतो, एक देऊन टाकेल, किंवा मग 7 इलेक्ट्रॉन घेईल. तर घेण्यासाठी या इलेमेंटला जास्त इलेक्ट्रॉन्स लागतात, एनर्जी लागेल. त्यामुळे हा 1 इलेक्ट्रॉन काय करतो, देऊन टाकतो, आणि लूज केल्यामुळे याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज होतो. तर अशा प्रकारे मग याची व्हॅलेन्सी काय झाली, हा 1 इलेक्ट्रॉन देऊ शकतो. म्हणजे याची जी व्हॅलेन्सी आहे, कॅपॅसिटी किती आहे, 1. हा ऑक्सिजन 2 घेऊ शकतो, तर याची व्हॅलेन्सी काय झाली, 2. म्हणजे मायनस होईल निगेटिव्ह ऍक्सेप्ट केल्यामुळे, आणि दिल्यामुळे +1 व्हॅलेन्सी होईल. तर अशा प्रकारे ही जी व्हॅलेन्सी आहे ती इलेक्ट्रॉनचे जे आहेत ॲटमच्या आउटरमोस्ट शेलमध्ये, म्हणजेच व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनवर काय असते, डिपेंड असते. जर आपण पाहिलं तर इलेक्ट्रॉनची जी व्हॅलेन्सी आहे किंवा ॲटमची जी व्हॅलेन्सी आहे, आपण म्हणू शकतो इलेमेंट, ओके, व्हॅलेन्सी ऑफ दॅट इलेमेंट कॅन हॅव द व्हॅल्यूज ऑफ 0, 1, 2 or 3, 4. म्हणजे फक्त एवढ्याच व्हॅल्यू असू शकतात, 0, 1, 2 or 1, 2, 3 and 4 only. Because as we go from in second period, for example, we have lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen and so on. अशा प्रकारे. तर यामध्ये जर पाहिलं आपण तर लिथियमचा जर ॲटॉमिक नंबर आपण पाहिला तर 3 आहे. याच्या आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन 1 आहे, याच्यात 2 आहेत, 3 आहेत. आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन फक्त बोलतोय. आणि या ठिकाणी 5, 6, 7, आणि या ठिकाणी जर आपण निऑन पाहिलं तर इथं 8 आहेत आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन. कारण जर आपण पाहिलं स्ट्रक्चर ॲटमचं तर सेंटरला न्यूक्लियस असतो, न्यूक्लियसच्या भोवती जे आहेत ऑर्बिट्स वगैरे असतात अशा प्रकारे. तर जर या ठिकाणी आपण पाहिलं तर पहिलं ऑर्बिट इनर ऑर्बिट जे आहे ते पूर्णपणे फुलफिल आहे, आणि जे आहेत आउटर ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत. तर जनरली जे केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेतात ते कोणते असतात, आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन्स असतात. इनर मोस्ट इलेक्ट्रॉन ऑलरेडी कम्प्लीट असतात, त्यामुळे ते रिॲक्शनमध्ये भाग घेत नाहीत. फक्त शेवटचे जे ऑर्बिटमध्ये असतात त्यांना आपण व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन म्हणतो, ते जनरली केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेतात. तर केमिकल प्रॉपर्टीज किंवा फिजिकल प्रॉपर्टीज ज्या काही आहेत त्या डिसाईड करण्यासाठी हा जो व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आहेत हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. तर या ठिकाणी आपण पाहिलं तर लिथियम 1 देऊ शकतो, त्याची व्हॅलेन्सी 1. हा 2 देऊ शकतो, 2. याची व्हॅलेन्सी 3. कार्बनची व्हॅलेन्सी 4. हा 4 देऊ शकतो आणि 4 घेऊ शकतो, परंतु याची साईज कमी असल्यामुळे हा दुसरी एक प्रॉपर्टी कॅटेनेशन असते ते आपण पाहणार आहोत. तर त्या या ठिकाणी 4 देऊ शकतो आणि 4 घेऊ शकतो, पण साईज कमी असल्यामुळे तो कॅटेनेशन प्रॉपर्टी दाखवतो. ठीक आहे. आणि हा जो नायट्रोजन आहे तो 5. आता या ठिकाणी 5 म्हणजे याला ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी 3 इलेक्ट्रॉनची आवश्यकता आहे. तर मग परत याची व्हॅलेन्सी काय झाली, 3, फक्त निगेटिव्ह मध्ये, कारण हा ऍक्सेप्ट करेल. परत हा 2, -2, 1, आणि हा 0, कारण याच्यात ऑलरेडी 8 इलेक्ट्रॉन आहेत, मग याची व्हॅलेन्सी 0. सो द व्हॅल्यू ऑफ व्हॅलेन्सी मॅक्सिमम व्हॅल्यू कॅन बी 4 and minimum value can be 0. From this only 4 value, okay, element can take only 4 values of valency, 0, 1, 2, 3, 4. So how this trend
can be in the periods or in groups that we have to see. A variation of valency across a period. Variation of valency across a period. Period म्हणजे काय? The horizontal row. तर यामध्ये काय होतं? The number of valence electron increases from 1 to 8 on moving across a period. आपल्याला माहिती आहे की व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन जे आहेत, आपण पिरियड मध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पाहिलं, त्यामध्ये प्रत्येक एलिमेंट जो असतो जे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन काय आहेत वेगळे. हा टेबल आपल्याकडे आहे. इथे जर पाहिलं आपण तर हे ग्रुप पिरियड 2 चे एलिमेंट्स आहेत. या ठिकाणी लिथियम, बेरिलियम यांचा ब्रॅकेट मध्ये ॲटॉमिक नंबर दिलेला आहे. लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन आणि निऑन. यामध्ये जर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पाहिलं तर हे जे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आहेत, शेवटच्या ऑर्बिट मधले इलेक्ट्रॉन असणारे 1, 2 प्रत्येक वेळेस चेंज होत आहेत. तर लिथियमचा 1 इलेक्ट्रॉन आहे, बेरिलियमचा 2 इलेक्ट्रॉन आउटर मोस्ट शेल मध्ये आहेत, म्हणजे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन 2 आहेत, 3, 4. म्हणजे याचं जर व्हॅरिएशन पाहिलं आपण तर प्रत्येक वेळेस जे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आहे तो बदलत जात आहे आणि त्याच्यामुळे व्हॅलेन्सी सुद्धा काय होईल? चेंज होईल. मग व्हॅलेन्सी काय असते? तर याचा ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी म्हणजे एक किती हा देऊ शकतो किंवा घेऊ शकतो, तर हा देऊ शकेल. तर याची व्हॅलेन्सी 1 म्हणजे वाढत चाललेली आहे. पिरियड मध्ये स्टार्टिंगला वाढते 1, 2, 3, 4 आणि एका हायेस्ट व्हॅल्यू 4 घेते आणि 4 नंतर परत काय होते? 3, 2 आणि 1 आणि 0. म्हणजे जर आपण पाहिलं तर व्हॅलेन्सी in a group, what is the variation of valency across the period? So the valency of elements first increases up to 4 and then again decreases from 4 to 0 as we move from the left to right in a period. So this is the conclusion. The valency of element with respect to hydrogen and halogen. ठीक आहे. आता हायड्रोजन म्हणजे फर्स्ट जर आपण पाहिलं तर हायड्रोजन इथला आहे, हा ग्रुप जर बघितला तर हायड्रोजन फॅमिली, आणि हा इकडचा पाहिलं तर हा हॅलोजन फॅमिली, क्लोरीन. ठीक आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा हॅलोजन फॅमिली. जर इकून कन्सिडर केलं किंवा इकून कन्सिडर केलं, कोणत्याही रेफरन्स जर आपण पकडला तर काय होतं? 1 पासून वाढत जाणार 4 पर्यंत आणि 4 पासून परत कमी होत जाणार 0 पर्यंत. जर आपण कन्सिडर केलं तर हायड्रोजन पासून कन्सिडर केलं म्हणजे रेफरन्स पॉईंट हायड्रोजन ग्रुप जर म्हणजे पकडला हायड्रोजन फॅमिली, तर ती काय परत 1 to 4 इन्क्रीज होणार आणि परत 4 to 0 डिक्रीज होणार. तर व्हॅलेन्सीचा ट्रेंड असा आहे, पिरियड मध्ये पहिल्यांदा वाढत जातो आणि नंतर कमी होत जातो. हे कशावर डिपेंड आहे? फक्त व्हॅलेन्सी इलेक्ट्रॉनवर डिपेंड आहे. नेक्स्ट, व्हॅलेन्सी जे आहे ग्रुपमध्ये कशा प्रकारचं ट्रेंड दाखवते ते आपण पाहूया. द व्हेरिएशन ऑफ व्हॅलेन्सी अलॉंग द ग्रुप. सो ऑन मुव्हिंग डाऊन द नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स रिमेन्स सेम. आता व्हॅलेन्सी नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्सवर डिपेंड आहे आणि ग्रुपमध्ये जर आपण पाहिलं तर नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स रिमेन्स सेम इन अ ग्रुप. देअरफॉर द व्हॅलेन्सी मस्ट बी सेम इन अ ग्रुप. So these are first group elements: hydrogen, lithium, sodium and potassium, and these are atomic numbers. And these are in second column we have electronic configuration. This gives electronic valence electrons 1, 1, 1 and 1. Okay, all elements have same valence number, valence electrons. So these are given number of valence electrons. Valency is the property, combining capacity of element. So all these elements have 1 as a valence electrons in their outermost shell. 1 electron is present, therefore they can give 1 electron. So all the elements in a group 1 have a valency equal to 1. Okay, this is valency. Valency of hydrogen is 1, valency of lithium is 1, valency of sodium is 1, and so on. So all the elements in a group show similar valency. So this is the conclusion. The valency of all the elements of a group is same. ग्रुप 1 ची व्हॅलेन्सी आहे 1 कारण त्यामध्ये व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन 1 आहे. ग्रुप 2 ची व्हॅलेन्सी आहे 2 कारण त्याचे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन 2 आहेत. ग्रुप 18 ची व्हॅलेन्सी 0 आहे कारण यामध्ये जर आपण पाहिलं तर समजा आपण जर घेतलं तर निऑन, तर याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे तर 8, तर आउटरमोस्ट इलेक्ट्रॉन जे आहेत 8 आहेत आणि याच्यामध्ये ऑक्टेट कंप्लीट होत असल्यामुळे याची व्हॅलेन्सी 0 आहे. हा इनर्ट गॅस आहे. This is the inert gas. We call this as a inert gas. So they are not taking part in a chemical reaction generally at normal condition. So this is the variation of valency along the group. That valency of elements in a similar group or same group remains same. म्हणजे एखाद्या ग्रुप मधले प्रत्येक एलिमेंट जर ग्रुप मध्ये असे प्रत्येक एलिमेंटची व्हॅलेन्सी काय असते? सारखीच असते.
नेक्स्ट आहे ॲटॉमिक साईज. ॲटॉमिक साईज कशावर डिपेंड आहे, तर ॲटॉमिक साईज मीन्स ॲटॉमिक रेडियस जनरली आपण म्हणतो, कारण ॲटम्सला आपण कन्सिडर करतो स्पेरिकल इन नेचर. जर आपण कन्सिडर केला हा ॲटम, या ठिकाणी जर आपण कन्सिडर केलं की न्यूक्लियस आहे, फॉर एक्झाम्पल दिस इज न्यूक्लियस, आणि न्यूक्लियसच्या बहुतेक ऑर्बिट आहेत, तर हा ऑर्बिट आहेत, असे प्रत्येक वेगवेगळे ऑर्बिट्स असतात. समजा फर्स्ट ऑर्बिट आहे, सेकंड ऑर्बिट आहे, थर्ड ऑर्बिट आहे आणि सो ऑन. तर ॲटॉमिक साईज म्हणजे काय, तर यांचा रेडियस जे आहे, तर या ठिकाणी आपण पाहिलं तर न्यूक्लियस टू जे आउटर मोस्ट शेल आहे त्यांच्यामधलं डिस्टन्स आपण म्हणू शकतो. सो दिस इज द रेडियस, आणि रेडियसवरून आपण काय करतो, याची साईज आपण जनरली मेजर करत असतो. सो व्हॉट इज ॲटॉमिक साईज, हाऊ वी कॅन डिफाईन इट. सो इन जनरल इट इज डिफाइंड ॲज द डिस्टन्स, इट इज डिफाइंड ॲज द डिस्टन्स बिटवीन द सेंटर, distance between the center of nucleus of an atom and the valence shell. So what is the atomic radius? The atomic radius is the distance between the nucleus and the outermost valence shell. This is the distance center of the nucleus to outermost valence shell. मग हा जर ऑर्बिट नसेल तर रेडियस फक्त इथून इथपर्यंत. तर अशा प्रकारे त्याची साईज डिपेंड होते. So this is the definition of atomic radius. It is the distance between the center of the nucleus to the valence shell, in which the electrons are present in an isolated atom. Isolated atom म्हणजे न्यूट्रल आहे, आपण पाहूया. समजा न्यूट्रल आहे, आयन वगैरे त्याच्यावर चार्ज वगैरे नाही, अशा प्रकारचा ॲटम. ॲटॉमिक रेडियस इज मेजर्ड इन पिकोमीटर. तर ही जे ॲटॉमिक रेडियस आहे ती खूप स्मॉल असते साईज मध्ये, तर ती जनरली पिकोमीटर मध्ये मेजर केली जाते. पिकोमीटर इज व्हेरी व्हेरी स्मॉल युनिट आपण म्हणू शकतो. इट इज व्हेरी स्मॉल मेजरमेंट. वन कॅन राईट द 1 पिकोमीटर 1 pm इज इक्वल्स टू 10⁻12 मीटर. हे 10⁻12 मीटर म्हणजे नॅनोमीटर पेक्षाही कमी साईज या ठिकाणी जर आपण पाहतो ॲटमची आहे. आणि ॲटम पेक्षा जर आपण पाहिलं तर न्यूक्लियसची साईज त्याच्यापेक्षाही खूप छोटी असते. तर ही आपण 10⁻15 चे आपण घेत असतो. 10⁻15 मीटर मध्ये. फेम्टोमीटर मध्ये रेडियस जे आहे न्यूक्लियसची असते, आणि ॲटॉमिक रेडियस जनरली पिकोमीटर मध्ये आपण मेजर करत असतो. नेक्स्ट, व्हेरिएशन ऑफ ॲटॉमिक साईज इन ग्रुप मध्ये कशा प्रकारे होतो. आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पाहिलं तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये जर आपण बघितलं असतं तर त्यामध्ये प्रत्येक शेल जो आहे तो एक ऍड होत होता ग्रुपमध्ये. जर आपण पाहिलं तर ऑन मुव्हिंग down the group in periodic table the size of atom increases. So this is the main important point. The size of atom increases when we move down the group. When we move from top to bottom ज्यावेळेस आपण ग्रुप मधून वरून खाली येऊया त्यावेळेस a new shell is of electron is added in each period. प्रत्येक पिरियड मध्ये एक नवीन ऑर्बिट जो आहे तो वाढत चालतो. सो दिस इज द ॲडिशन इन्क्रीजेस द साईज. जर आपण कन्सिडर केलं या ठिकाणी, समजा हा हायड्रोजन आहे, तर हायड्रोजन मध्ये एकच शेल असतो आपण पाहिलं. नंतर लिथियम आहे ह्याच ग्रुप मधला, तर यामध्ये न्यूक्लियस सोबत आणखीन 2 ऑर्बिट असतात. ठीक आहे, 2 आणि 1. सोडियम बघितलं तर आपल्याकडे याच्याकडे 3 ऑर्बिट असतात जर आपण पाहिलं तर प्रत्येक वेळेस एक ऑर्बिट काय होतो, ऍड होत असल्यामुळे याची ॲटॉमिक साईज वाढते ग्रुपमध्ये. इथं काही व्हॅल्यू दिलेले आहेत पहा. ग्रुप 1 एलिमेंटचे लिथियम 152 पिकोमीटर, म्हणजे याला आपण जर म्हटलं तर हे 10⁻12 मीटर असं लिहितो. तर हे पिकोमीटर मध्ये आहे. सोडियम 186 वाढलेली आहे. पोटॅशियम 231 पिकोमीटर, रुबिडियम 244 पिकोमीटर आणि सीसीएम 266 म्हणजे 262 पिकोमीटर. तर म्हणजे जे आहे ॲटॉमिक साईज जी आहे ती ग्रुपमध्ये काय होते, वाढत जाते. यामध्ये जर आपण पाहिलं तर दिस इज द ॲटॉमिक साईज ऑफ लिथियम, सोडियम, पोटॅशियम आणि रुबिडियम, आणि असं वाढत जाते. कारण काय, तर सर्वात महत्वाचं कारण आहे की जसं आपण खाली जाऊ या ग्रुपमध्ये तसं काय होतं, याच्यामध्ये एक नवीन शेल ऍड होत जातो. प्रत्येक वेळेस एक शेल नवीन ऍड होत जातो प्रत्येक पिरियड साठी. तर त्यामुळे याची साईज वाढते. जनरली मग स्मॉलेस्ट जो ॲटम असतो तो टॉप ऑफ द पिरियडिक टेबल, सर्वात टॉपला स्मॉलेस्ट असेल, आणि खाली जाताना ॲटॉमिक रेडियस इन्क्रीज होतो आणि सर्वात बिगेस्ट जो असतो तो खाली असतो. जसं हा रुबिडियम आहे, याच्या खाली पण सीसीएम आहे. सीसीएम ची साईज याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी आपण पाहिलं तर. नेक्स्ट, व्हेरिएशन ऑफ ॲटॉमिक साईज इन पिरियड. तो पिरियड मध्ये काय होतं, इन जनरल ॲटॉमिक रेडियाई डिक्रीजेस अक्रॉस द पिरियड फ्रॉम लेफ्ट टू राईट. जेव्हा आपण लेफ्ट टू राईट जातो तर ॲटॉमिक रेडिया जनरली डिक्रीज होतो. आता डिक्रीज होण्यामागचं कारण काय ते आपण पाहूया. बिकॉज द न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीजेस, बिकॉज
द न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन द ॲटॉमिक नंबर. या ठिकाणी काय होतं, ज्यावेळेस आपण पाहतो ग्रुपमध्ये जर आपण पिरियडमध्ये पाहिलं तर समजा कार्बन आहे ज्याचं की ॲटॉमिक नंबर 6 आहे. जर आपण पाहिलं तर आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन जर आपण पाहिले तर 2 आणि आउटर मोस्ट मध्ये 4 असतात, 4 इलेक्ट्रॉन. आणि जर नायट्रोजन पाहिला तर नायट्रोजन मध्ये शेवटच्या ऑर्बिट मध्ये 5 इलेक्ट्रॉन असतात, 5 इलेक्ट्रॉन जर या कन्सिडर केलं तर. या ठिकाणी जसं जसं आपण पिरियड मध्ये जाऊया इकडे त्यावेळेस काय होईल, याच्यावर जो न्यूक्लिअर चार्ज आहे, आता ॲटॉमिक नंबर वाढल्यामुळे पॉझिटिव्ह चार्ज वाढतोय, न्यूक्लिअर चार्ज वाढतोय. ॲज वी मूव्ह फ्रॉम लेफ्ट टू राईट इन अ पिरियड द न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीजेस. न्यूक्लियसवर वाढणारा चार्ज जो आहे तो वाढतो, कारण प्रोटॉनची संख्या वाढते आणि प्रोटॉनची संख्या तर ऑब्व्हियसली वाढल्यामुळे इथं जे ॲटम न्यूट्रल असल्यामुळे इलेक्ट्रॉनची संख्या पण वाढते. आणि इलेक्ट्रॉनची संख्या इथं एक नवीन शेल ऍड होत नाही की त्याच सेलमध्ये इलेक्ट्रॉन काय होतात, एंट्री करतात. नवीन येणारे इलेक्ट्रॉन एकाच सेलमध्ये येतात, त्यामुळे पॉझिटिव्ह चार्ज पण वाढतो आणि निगेटिव्ह चार्ज पण वाढतो. आणि यांच्यामध्ये जे अट्रॅक्शन आहे पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज मध्ये हे जे आहे हे अट्रॅक्शन काय करतं, हा जो ऍक्च्युअल पोझिशन आहे या पोझिशन पेक्षा थोडं श्रिंक केला जातो. हा जो ऑर्बिट आहे तो आतमध्ये ओढला जातो आणि त्यामुळे याची साईज जी आहे ती कमी कमी होत जाते. तर हे महत्वाचं आहे. इन जनरल द ॲटॉमिक रेडियस ऑफ ॲटम डिक्रीजेस अक्रॉस द पिरियड फ्रॉम लेफ्ट टू राईट. लेफ्ट टू राईट जाताना ॲटॉमिक रेडियस जे आहे कमी कमी होत जाते. कारण काय की त्याच्यावर न्यूक्लिअर चार्ज वाढतो आणि इलेक्ट्रॉन्स आणि न्यूक्लिअर चार्ज पॉझिटिव्ह चार्ज यांच्यामध्ये अट्रॅक्शन होतं. त्यामुळे जो शेवटचा ऑर्बिट आहे, शेवटचा ऑर्बिट न्यूक्लियस याच्यामध्ये तो थोडा आतमध्ये ओढला जातो आणि त्याची साईज काय होते, थोडी कमी होत जाते. इलेक्ट्रॉन्स आर ऑल्सो इन्क्रीजिंग बट दीज आर ऍडेड टू द सेम सेल. इलेक्ट्रॉन्स वाढतात पण ते काय होतात, एकाच सेलमध्ये एंट्री करतात. कारण पिरियडमध्ये जे शेल वाढत नाही, जसं ग्रुपमध्ये आपण पाहिलं की एक ऑर्बिट एक्स्ट्रा वाढतोय पण पिरियडमध्ये ऑर्बिट वाढत नाही, त्याच ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन्स येतात. त्यामुळे याची साईज काय होते, न्यूक्लिअर चार्ज वाढल्यामुळे कमी कमी होते. सो इन सेकंड पिरियड लिथियम ॲटम इज द लार्जेस्ट अँड फ्लोरीन इज द स्मॉलेस्ट ॲटम. कारण याची साईज काय होते, कमी कमी होत जाते. सो दीज आर सम एलिमेंट्स ऑफ सेकंड पिरियड: lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen and fluorine. So its radius given in picometer. This is in the picometer. Okay, 152, 111, 88, 77, 74, 66 आणि 64 या ठिकाणी पाहिलं आपण तर सर्वात जास्त साईज लिथियमची आहे. आणि जसजसं आपण जाऊ इकडं तसतसं एकाच इलेक्ट्रॉन मध्ये आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये इलेक्ट्रॉन्स वाढल्यामुळे न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन यांच्यामध्ये चार्ज अट्रॅक्शन वाढतं आणि हे जे ऑर्बिट आहे तो आतमध्ये ओढल्या जातो. नेक्स्ट बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन आणि फ्लोरीन. तर सर्वात छोटं जर आपण पाहिलं ह्या पिरियड मध्ये तर फ्लोरीन असेल. तर अशा प्रकारे आपण पाहिलं तर ओव्हरऑल जर रिझल्ट काय या ठिकाणी जर आपण कन्क्लुजन काढलं तर पिरियड मध्ये जाताना लेफ्ट कडून राईट कडे जाताना आपल्याला ॲटॉमिक साईज मध्ये डिक्रीज पाहायला मिळते, कमी कमी होत जातो. सो ॲटॉमिक साईज डिक्रीजेस अलॉंग द पिरियड अँड इन्क्रीजेस डाऊन द ग्रुप. ज्यावेळेस आपण ग्रुपमध्ये जातो त्यावेळेस वाढते कारण तिथे एक नवीन शेल ऍड होतो. नेक्स्ट आहे मेटॅलिक कॅरेक्टर. सो जनरली मेटॅलिक कॅरेक्टर आपण कशामध्ये जनरली डिफाईन करत असतो. सो मेटॅलिक कॅरेक्टर इज द टेंडन्सी ऑफ ॲटम ऑफ द एलिमेंट टू लूज इलेक्ट्रॉन्स. हे मेटल जे असतात जनरली यांच्याकडे इलेक्ट्रॉन्स एक्सेस असतात, जास्त असतात, एक्सेस ऑफ इलेक्ट्रॉन्स असतात. त्याच्यामुळे हे जे इलेक्ट्रॉन्स असतात जनरली यांच्याकडे इलेक्ट्रॉन्स लूज करण्याची कॅपॅसिटी असते. आणि इलेक्ट्रॉन्स लूज केल्यामुळे जनरली जो ॲटम इलेक्ट्रॉन लूज करतो त्याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज होतो. पॉझिटिव्ह चार्ज म्हणजे त्याला आपण कॅटायन्स म्हणूया, कॅटायन्स. जनरली दिस इज द प्रॉपर्टी ऑफ मेटल्स टू फॉर्म कॅटायन. कॅटायन म्हणजे काय, इलेक्ट्रॉन्स लूज केल्यामुळे त्याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज होतो. इट कॅन बी एक्सप्रेस. समजा एखादी हा एलिमेंट आहे मेटल, हा मेटल एक इलेक्ट्रॉन देऊन टाकतो. मेटल्स आर कॉल्ड ॲज इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. कशामुळे इलेक्ट्रोपॉझिटिव्ह म्हणतात, फॉर एक्झाम्पल जर आपण सोडियम घेतला, सोडियमचा ॲटॉमिक नंबर आहे 11 आणि त्यामुळे 281 असं कॉन्फिगरेशन येतं. आता याला स्टेबल होण्यासाठी हा जनरली काय करतो, नियरेस्ट जे इनर्ट गॅस आहे निऑन त्याचं कॉन्फिगरेशन तो अचीव्ह करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे हा जो एक इलेक्ट्रॉन आहे हा एक इलेक्ट्रॉन इझिली तो डोनेट करू शकतो. मग त्यावेळेस काय होईल, हा जर एक इलेक्ट्रॉन निघून गेला तर यामध्ये जर आपण पाहिलं तर सोडियमच्या न्यूक्लियसमध्ये 11 प्रोटॉन असतात आणि 11 इलेक्ट्रॉन असतात.
ज्यावेळेस एक इलेक्ट्रॉन निघून जाईल त्यावेळेस याच्यामध्ये 11 प्रोटॉन्स असतील आणि 10 इलेक्ट्रॉन असतील. ज्यावेळेस हा जो आहे 10 आणि 11 त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह चार्ज जे आहे एक्स्ट्रा होतोय आणि त्यालाच आपण काय म्हणतात, समजा हा सोडियम प्लस हा चार्ज होतो. ज्यावेळेस एक इलेक्ट्रॉन निघून जाईल त्यावेळेस Na प्लस हे तयार होईल आणि त्याला आपण कॅटायन असं म्हणतो. सो दिस मेक्स अ पॉझिटिव्ह चार्ज, पॉझिटिव्ह आयन्स तयार करतात, त्याच्यामुळे याला जो आहे तो इलेक्ट्रोपॉझिटिव्ह म्हणतात. आणि इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी जी आहे ती मेटलिक प्रॉपर्टी आहे. इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी इज द प्रॉपर्टी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द मेटल्स जनरली जर आपण पाहिलं तर. सो मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम इन द ग्रुप. द मेटॅलिक कॅरेक्टर ऑफ द एलिमेंट गोज ऑन इन्क्रीजिंग. ज्यावेळेस आपण ग्रुपमध्ये जाऊया खाली टॉप टू बॉटम त्यावेळेस मेटॅलिक कॅरेक्टर वाढतं. म्हणजे जर आपण पाहिलं तर सोडियम पेक्षा खाली जसं जसं जाऊ आपण त्यावेळेस तसं तसं मेटॅलिक कॅरेक्टर वाढतं. याचा अर्थ काय की याची जी इलेक्ट्रॉन लूज करण्याची कॅपॅसिटी, इलेक्ट्रॉन लूज करण्याची जी कॅपॅसिटी ॲबिलिटी आहे ती काय होते, खाली खाली जाताना वाढत जाते ग्रुपमध्ये. लिथियम इज द लिस्ट मेटॅलिक एलिमेंट व्हाईल सीसीएम इज द मोस्ट मेटॅलिक एलिमेंट. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लिथियम जो आहे पहिला ग्रुप जो आपण पाहिला तर हायड्रोजन नंतर लिथियम, तर लिथियम इज द लिस्ट मेटॅलिक, सर्वात कमी मेटॅलिक प्रॉपर्टी दाखवतो कारण तो एकच इलेक्ट्रॉन समजा लूज करतो. ठीक आहे. आणि मेटॅलिक प्रॉपर्टी, आणि जसं जसं खाली जाऊ तसं मेटॅलिक प्रॉपर्टी वाढतात म्हणजे लूज करण्याची कॅपॅसिटी वाढते, कमीत कमी एनर्जीमध्ये लूज करतात. तर हे सीसीएम जो आहे तो सीसीएम आपण पाहिलं तर तो काय सर्वात मोस्ट आपण म्हणू शकतो इट इज अ मोस्ट मेटॅलिक एलिमेंट. याचं कारण असं आहे की हा जो आपण पाहूया याचं कारण काय, तर हा सर्वात साईजनं मोठा ॲटम आहे. आपण आताच पाहिलं की साईज ग्रुपमध्ये गेल्यानंतर खाली खाली वाढते. तर याचं न्यूक्लियस आणि हा आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन आहे याचं जे इंटरॅक्शन आहे हे कमी होत जातं आणि त्याच्यामुळे हा इलेक्ट्रॉन इझिली लूज होऊ शकतो आणि त्याच्यामुळे हे जे आहे जे मोस्ट मेटॅलिक एलिमेंट जर म्हटलं तर हा सीसीएम आहे. याचं कारण बघूया आपण. ऑल द इलेक्ट्रॉन्स इन एनी ॲटम आर हेल्ड बाय द अट्रॅक्टिव्ह फोर्स. जनरली जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते कशामुळे असतात की कशामुळे तिथं फिरत असतात, दे आर हेल्ड बाय द अट्रॅक्टिव्ह फोर्स एक्झर्टेड ऑन देम बाय द न्यूक्लियस, पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियस. म्हणजे इथं इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज आहे आणि न्यूक्लियसवर पॉझिटिव्ह चार्ज आहे. इथं जर आपण पाहिला ह्या न्यूक्लियस आहेत याच्यात प्रोटॉन असतात त्याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज आहे आणि प्रत्येक इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज आहे. त्याच्यामुळे इलेक्ट्रॉन जे आहेत जनरली इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन मध्ये तिथं बाइंड असतात. यांचे जे निगेटिव्ह चार्ज आहे तो यांच्यामध्ये अट्रॅक्शन असतं एक प्रकारचं. इलेक्ट्रॉन्स इन द इनर शेल लाय इन बिटवीन द व्हॅलेन्स शेल अँड द न्यूक्लियस. म्हणजे जर आपण पाहिलं तर हे जे आहेत समजा हा जर आपण सोडियम कन्सिडर केला तर हे जे न्यूक्लियसच्या नंतर हा जो फर्स्ट ऑर्बिट आहे इथले इलेक्ट्रॉन्स आहेत, नंतर दुसरा ऑर्बिट आहे हे कम्प्लिटेड ऑक्टेट कम्प्लिटेड आणि तिसऱ्या ऑर्बिटमध्ये फक्त एक इलेक्ट्रॉन आहे. तर यांच्यामध्ये जर आपण अट्रॅक्शन पाहिलं तर न्यूक्लियस आणि हा शेवटचा इलेक्ट्रॉन यांच्यामध्ये आणखीन 2 ऑर्बिट्स आहेत आणि ह्या ऑर्बिट्समुळे जर आपण पाहिलं त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स असतात जे की कम्प्लिटली फील्ड आहेत. तर त्यांच्यामुळे जो आहे हा जो व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आहे, व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आणि न्यूक्लियस यांच्यामधलं जे अट्रॅक्शन आहे ते यांच्या प्रेझेन्समुळे, हे जे मधले इलेक्ट्रॉन्स आहेत त्या मधल्या इलेक्ट्रॉनच्या प्रेझेन्समुळे काय होतं, लूज होतं, कमी होतं. तिथे त्यांनी दिलंय की इलेक्ट्रॉन्स इन द इनर शेल, इलेक्ट्रॉन्स इन द इनर शेल लाईज बिटवीन द व्हॅलेन्स शेल अँड द न्यूक्लियस. हे जे आहेत इनर शेल मधले दुसऱ्या तिसऱ्या ऑर्बिट मधले जे आहेत पहिल्या आणि दुसऱ्या मधले हे कशामध्ये असतात, तिसऱ्या आणि न्यूक्लियसच्या मध्ये असतात. याचं कारण काय होतं, याचा इफेक्ट काय होतो, बिकॉज ऑफ देअर प्रेझेन्स. म्हणजे जे इनर एलिमेंट्स इनर इलेक्ट्रॉन्स आहेत त्यांच्या प्रेझेन्समुळं the effective nuclear charge exerting an attractive force on the valence electron is somewhat less than the actual nuclear charge. म्हणजे जर हे इलेक्ट्रॉन्स मध्ये नसते तर वेगळाच फोर्स याच्यामध्ये असला असता, परंतु ह्यांच्या प्रेझेन्समुळे याच्यावरचा जो न्यूक्लिअर चार्ज आहे ह्या इलेक्ट्रॉनवरचा शेवटच्या व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनवरचा जो चार्ज आहे तो काय होतो, न्यूक्लिअरमुळे येणारा एक्झर्ट होणारा चार्ज काय होतो, कमी होतो. आणि कमी झाल्यामुळे हा इलेक्ट्रॉन इझिली लूज होऊ शकतो, कमीत कमी एनर्जीमध्ये लूज होऊ शकतो. आणि तेच कारण आहे की मेटल्स आर जनरली इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. In metals, the effective nuclear charge exerting attractive force on the valence electron is small. While going down the group, ज्यावेळेस आपण ग्रुपमध्ये खाली जाऊया त्यावेळेस काय होतं पाहूया. ज्यावेळेस आपण ग्रुपमध्ये जातो, आताच पाहिलं आपण की ग्रुपमध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्यांची साईज वाढते. न्यू शेल गेट्स ॲडेड म्हणजे त्यांची साईज वाढते. आणि ऑब्विसली साईज वाढल्यामुळे आपण पाहतो की जे साईज वाढल्यामुळे काय होतं, इट इज रिझल्टिंग इन अन इन्क्रीज इन द डिस्टन्स बिटवीन द
न्यूक्लियस अँड व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन. साईज वाढल्यामुळे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन जे आहेत आउटर मोस्ट ऑर्बिट आणि न्यूक्लियस यांच्यामधलं ऑब्व्हियसली डिस्टन्स वाढणार आहे, त्याच्यामुळे न्यूक्लिअर चार्ज जो आहे तो इलेक्ट्रॉनवर जो फोर्स एक्झर्ट करतो तो कमी होणार आहे. आता याचा परिणाम काय होतो, दिस रिझल्ट इन लोअरिंग द इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. हा काय करतो, साईज वाढल्यामुळे परत न्यूक्लिअरचा चार्ज जे आहे इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज जो आहे तो त्या व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनवर तो काय करतो, परत जे आहे इफेक्ट जो फोर्स आहे तो कमी करतो, म्हणजे त्याची व्हॅल्यू कमी करतो. लोअरिंग द अट्रॅक्टिव्ह फोर्स. अट्रॅक्टिव्ह फोर्स जो असतो तो न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन मधला तो काय होतो, कमी होतो. अँड देअरफॉर ॲज अ रिझल्ट दिस टेंडन्सी ऑफ द ॲटम टू लूज द इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस. त्याच्यामुळे खाली खाली जसं आपण जाऊया ग्रुपमध्ये तसं तसं याची जी व्हॅलेन्सी आहे ती म्हणजे इलेक्ट्रॉन लूज करण्याची कॅपॅसिटी काय होते, वाढत जाते, कारण यांची साईज वाढते. इथं पहा, हा सोडियम आहे. सोडियमचा शेवटचा इलेक्ट्रॉन जो आहे तो थर्ड ऑर्बिटमध्ये. इथं जर आपण पाहिलं तर थर्ड ऑर्बिटमध्ये इथं तर आता समजा फॉर एक्झाम्पल आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेतलं पोटॅशियम. हा पोटॅशियम आहे, याचा ॲटॉमिक नंबर 19 आहे. आता इथं पाहूया आपण ऑर्बिट किती आहेत. आता न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस नंतर फर्स्ट ऑर्बिट, सेकंड ऑर्बिट, थर्ड ऑर्बिट. आता ग्रुपमध्ये जाऊच पाहतो आपण फोर्थ ऑर्बिट येतो. ऍक्च्युअली जर पाहिलं तर हा जो थर्ड ऑर्बिट आहे, हा थर्ड ऑर्बिट या सोडियमच्या थर्ड ऑर्बिटपेक्षा कमी आहे, परंतु यामध्ये नवीन शेल ऍड झाल्यामुळे हा जो फोर्थ ऑर्बिट शेल ऍड झाल्यामुळे याची ॲटॉमिक साईज जी आहे ती वाढत गेलेली. आणि यामुळेच ॲटॉमिक साईज वाढल्यामुळे न्यूक्लियस आणि हा शेवटचा इलेक्ट्रॉन जो आहे याच्यामध्ये दुसरे इलेक्ट्रॉन्स आल्यामुळे याचा जो न्यूक्लियसचा प्रभाव आहे हा शेवटच्या इलेक्ट्रॉनवर तो कमी असतो, आणि त्यामुळे काय होतो, हा इलेक्ट्रॉन इझिली लूज करू शकतो, कमीत कमी एनर्जीमध्ये काय करू शकतो, बाहेर पडू शकतो स्टेबल होण्यासाठी. त्यामुळे याची जी इलेक्ट्रॉन लूज करण्याची कॅपॅसिटी ती वाढते. याचा अर्थच याला इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी वाढते. नेक्स्ट, फाईल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट विदिन द पिरियड. ज्यावेळेस आपण पिरियड मध्ये जाऊया त्यावेळेस काय होतं, तर आउटर मोस्ट शेल सारखाच राहतो, आउटर मोस्ट शेल चेंज होत नाही. जसं इथं आउटर मोस्ट शेल वाढलाय त्यामुळे याची ॲटॉमिक साईज वाढली, आणि ॲटॉमिक साईज वाढल्यामुळे न्यूक्लिअर चार्ज आणि इलेक्ट्रॉन यांच्यामधला जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे ते कमी झाले, त्यामुळे इलेक्ट्रॉन इझिली लूज होतो. पण पिरियडमध्ये तसं नाही. पिरियडमध्ये काय होतं, व्हाईल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट विदिन द पिरियड द आउटर मोस्ट शेल रिमेन सेम. आउटर मोस्ट शेल जे आहे ते सारखाच राहतो, आणि आपण आताच पाहिलं की आउटर मोस्ट शेल सारखा राहिल्यामुळे त्याची जी ॲटॉमिक साईज आहे ती काय होते, डिक्रीज होते. ॲटॉमिक साईज काय होते, कमी होत जाते ज्यावेळेस आपण जातो. when the positive charge on the nucleus goes on increasing, पॉझिटिव्ह चार्ज सुद्धा वाढतो कारण प्रोटॉनची संख्या वाढते, ॲटॉमिक नंबर वाढतो. while the atomic radius goes on decreasing, आपण पाहिलं ॲटॉमिक रेडियस कशामुळे डिक्रीज होतो, कारण न्यूक्लिअर चार्ज जो असतो तो वाढतो आणि त्या इलेक्ट्रॉन्सला ज्या ऑर्बिटला आतमध्ये ओढला जातो. सो जे आहे न्यूक्लिअर चार्ज वाढतो आणि ॲटॉमिक रेडियस जे आहे ते कमी होते, आणि त्याच्यामुळे काय होतं की न्यूक्लियस आणि याच्यामधला जो न्यूक्लियस आपण जर पाहिला या ठिकाणी, तर यामध्ये जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे जर आपण पाहिलं तर जसं जसं आपण इकडे जाऊया या ठिकाणी जर क्लोरीन मध्ये गेलो, आणि हा जो सोडियम फर्स्ट इलेमेंट आहे थर्ड पिरियडचा, हा लास्ट इलेमेंट 17 जे आहे सेकंड लास्ट इलेमेंट आहे. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ऑर्बिट तोच आहे, पण याच्यामध्ये इलेक्ट्रॉन पहा, इथं जर 7 इलेक्ट्रॉन याच्यामध्ये शेवटच्या ऑर्बिटमध्ये जे आहे ते 7 इलेक्ट्रॉन आहेत, आणि इथं फक्त एकच इलेक्ट्रॉन आहे. त्यामुळे 7 इलेक्ट्रॉनमुळे इलेक्ट्रॉन जो निगेटिव्ह चार्ज वाढतो आणि न्यूक्लियस याच्यामध्ये अट्रॅक्शन जास्त होतं, आणि ह्याची साईज आहे ती थोडी कमी होते ऍक्च्युली याच्यापेक्षा. ऑर्बिट 3च आहेत, 1 2 3, याच्यात सुद्धा 1 2 3, पण याची साईज इलेक्ट्रॉनची संख्या जास्त झाल्यामुळे आणि प्रोटॉनची संख्या न्यूक्लियस मध्ये जास्त झाल्यामुळे काय होते, कमी होते, आणि कमी झाल्यामुळे न्यूक्लियस सोबत जास्त जे आहे बाइंड करून ठेवते, आणि त्याच्यामुळे जे आहे याची जे आहे इलेक्ट्रॉन लूज करण्याची कॅपॅसिटी काय होते, जे आहे कमी होते. ठीक आहे, इलेक्ट्रॉन लूज करत नाही, जास्त टाइटली बाइंड इलेक्ट्रॉन्स असतात. त्यामुळे हा जे इलेक्ट्रॉन जे आहेत व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन डिक्रीज विदिन द पिरियड फ्रॉम द लेफ्ट टू राईट, हे जे आहे टेंडन्सी टू लूज, हे जे आहे लूज करण्याची कॅपॅसिटी कशामुळे वाढते, कमी होते. कशामुळे, कारण हा जो ऑर्बिट आहे तो न्यूक्लिअर चार्ज याच्या रेडियस कमी होते, आणि न्यूक्लिअर चार्ज जो आहे तो याच्यामध्ये फोर्स जो आहे तो वाढतो, आणि त्यामुळे इलेक्ट्रॉन्स टाइटली बाइंड होतात. आपल्याला त्यांना काढण्यासाठी थोडी एनर्जी द्यावी लागते, तर इझिली लूज होत नाही. त्याच्यामुळे यांचं नॉन मेटॅलिक कॅरेक्टर जे आहे ते वाढतं. म्हणजे पिरियडमध्ये ज्यावेळेस आपण पाहूया तर मेटॅलिक कॅरेक्टर फ्रॉम लेफ्ट टू राईट डिक्रीज, मेटॅलिक कॅरेक्टर जे आहे ते डिक्रीज होतं. मेटॅलिक कॅरेक्टर म्हणजेच इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी डिक्रीजेस. नेक्स्ट, नॉन मेटॅलिक कॅरेक्टर काय आहे, तर नॉन मेटॅलिक कॅरेक्टर इज द टेंडन्सी ऑफ ॲटम ऑफ द एलिमेंट टू गेन ऑर ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन्स. हे काय करतात, इलेक्ट्रॉन
गेन करतात आणि निगेटिव्ह आयन फॉर्म करतात, म्हणजेच ऍनायन फॉर्म करतात, एक्झॅक्टली मेटॅलिक कॅरेक्टरच्या ऑपोजिट. ज्यावेळेस हा एखादा इलेमेंट आहे, नॉन मेटल आहे, तो इलेक्ट्रॉन गेन करतो, त्याच्यावर निगेटिव्ह चार्ज येतो आणि निगेटिव्ह चार्ज आल्यामुळे त्यांना आपण इलेक्ट्रोनेगेटिव्ह एलिमेंट पण म्हणतो. आणि इलेक्ट्रोनेगेटिव्ह जे आहे ते इट इज द कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी ऑफ द नॉन मेटल्स. इलेक्ट्रोनेगेटिव्ह जे इलेमेंट आहेत ते नॉन मेटल्स जनरली असतात. या ठिकाणी जर पाहिलं तर ते ऍक्सेप्ट करतात इलेक्ट्रॉन्स, काय करतात, इलेक्ट्रॉन्स गेन करतात किंवा ऍक्सेप्ट करतात. आणि ज्यावेळेस इलेक्ट्रॉन गेन करतात त्यावेळेस त्यांच्यावर चार्ज जो आहे तो निगेटिव्ह चार्ज येतो. सो नॉन मेटॅलिक कॅरेक्टर डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम इन द ग्रुप. ज्यावेळेस ग्रुपमध्ये जाऊया आपण खाली टॉप टू बॉटम, त्यावेळेस नॉन मेटॅलिक कॅरेक्टर काय होतं, कमी कमी होत जातं, कारण मेटॅलिक कॅरेक्टर त्या ठिकाणी वाढत असतं, आपण पाहिलं साईज वाढल्यामुळे. सो फ्लोरीन इज द मोस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्ह एलिमेंट इन द पिरियोडिक टेबल. सर्वात जास्त जे आहे मोस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्ह आपण एलिमेंट पाहिला तर तो कोणता आहे, फ्लोरीन आहे. नेक्स्ट, द टू फॅक्टर्स नेमली इन्क्रीजिंग द न्यूक्लिअर चार्ज, डिक्रीजिंग द ॲटॉमिक रेडियस ॲज वी गो फ्रॉम लेफ्ट टू राईट. आता या ठिकाणी जे आहे इलेक्ट्रो म्हणजे नॉन मेटॅलिक कॅरेक्टर जे आहेत ते कशामुळे वाढतं, तर पहिली गोष्ट आहे न्यूक्लिअर चार्ज वाढतो. न्यूक्लिअर चार्ज वाढल्यामुळे आणि ॲटॉमिक रेडियस कमी झाल्यामुळे, म्हणजे दोन्ही सायमल्टेनियसली होतात. ॲटॉमिक साईज जे आहे कमी होते. ग्रुप ज्यावेळेस आपण पिरियडमध्ये लेफ्ट टू राईट जाऊया त्यावेळेस दोन फॅक्टर होतात. एक इन्क्रीजिंग न्यूक्लिअर चार्ज, ॲटॉमिक नंबर वाढल्यामुळे प्रोटॉनची संख्या वाढते आणि जे आहे न्यूक्लिअर चार्ज आहे तो वाढतो. आणि त्याचप्रमाणे जे आहे डिक्रीजिंग ॲटॉमिक साईज, ॲटॉमिक रेडियस आहे तो कमी होतो आणि त्यामुळे जो इलेक्ट्रॉन्स असतात ते न्यूक्लियसच्या याच्यामध्ये जास्त जे आहेत फोर्स जास्त एक्झर्ट करतात. न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन यांच्यामध्ये जो अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे तो जास्त असतो आणि त्याच्यामुळे इलेक्ट्रॉन्स इझिली लूज होत नाहीत. This responsible for the increasing the effective nuclear charge. Okay. Therefore, the valence electrons are held together with a greater and greater attractive force. यांच्यामध्ये जर न्यूक्लियस आणि जे शेवटचे इलेक्ट्रॉन्स आहेत, व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स हे जे असतात यांच्यामध्ये खूप जास्त जे आहे अट्रॅक्टिव्ह फोर्स असतो तो जास्त असतो. त्याच्यामुळे त्यांना काढण्यासाठी तेवढीच एनर्जी, बाहेर काढण्यासाठी आपल्याला तेवढीच एनर्जी लागते आणि जनरली तिची टेंडन्सी असते, ती टेंडन्सी लूज होते. जे इलेक्ट्रॉन लूज करण्याची कॅपॅसिटी ते लूज करतात आणि त्यामुळे त्यांना जे जनरली ही जे आपण याला म्हणतो दिस इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ऑफ ॲन ॲटम. ठीक आहे, याला काय म्हणतो आपण, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ॲटम. हा इलेक्ट्रॉन लूज करू शकत नाही, मग इलेक्ट्रॉन काय करतो, हा घेतो. स्टेबल होण्यासाठी इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतो आणि ऍक्सेप्ट केल्यामुळे याच्यावर निगेटिव्ह चार्ज येतो. जर आपण पाहिलं, ड्यू टू इन्क्रीज इन इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी फ्रॉम लेफ्ट टू राईट विदिन द पिरियड, ॲबिलिटी ऑफ ॲटम टू बिकम ॲनायन. ॲनायन म्हणजे निगेटिव्हली चार्ज्ड पार्टिकल एलिमेंट बाय ऍक्सेप्टिंग इलेक्ट्रॉन आउटसाइड इलेक्ट्रॉन्स गोज ऑन इन्क्रीजिंग. म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, समजा इथे एक क्लोरीन ॲटम आहे. क्लोरीन जर आपण न्यूक्लियस कन्सिडर केला, क्लोरीन किंवा फ्लोरीन जरी कन्सिडर केलं, सपोज दिस इज न्यूक्लियस, फ्लोरीन आहे आपल्याकडे, मोस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्ह एलिमेंट आहे फ्लोरीन. आणि याच्या शेवटच्या ऑर्बिटमध्ये 7 इलेक्ट्रॉन्स असतात, 3, 4, 5, 6 आणि 7. याला स्टेबल होण्यासाठी जो काय करतो, एक इलेक्ट्रॉन बाहेरचा ऍक्सेप्ट करतो, 1 इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस. आता जर या ठिकाणी पाहिलं आपण तर याच्यामध्ये 9 प्रोटॉन्स आणि 9 इलेक्ट्रॉन्स होते, परंतु आता काय झालं, 9 प्रोटॉन्स आणि 10 इलेक्ट्रॉन झाले, कारण एक इलेक्ट्रॉन बाहेरून आला. मग इलेक्ट्रॉन म्हणजे निगेटिव्ह चार्ज जो आहे तो वाढतोय, म्हणजे फ्लोरीन काय होतोय, फ्लोरीन मायनसलाच आपण काय म्हणतो या ठिकाणी ॲनायन, निगेटिव्हली चार्ज स्पेसिसला आपण ॲनायन म्हणतो. तर हे ऍक्सेप्ट करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती वाढते आणि त्याच्यामुळे याला कारण असं आहे की हे जे न्यूक्लिअर आहेत याच्यावर चार्ज, प्रोटॉनचा चार्ज म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज वाढतो आणि याची जी साईज आहे ती काय होते, कमी होत जाते. त्यामुळे पिरियडमध्ये आपण पाहिलं तर इलेक्ट्रोनेगेटिव्ह जे नॉन मेटॅलिक कॅरेक्टर आहे ते वाढतं फ्रॉम लेफ्ट टू राईट. सो दिस इज अ ग्रेडेशन इन हॅलोजन फॅमिली. जर आपण पाहिलं आता ग्रेडेशन म्हणजे काय, वेगवेगळ्या प्रकारचा एक ट्रेंड आपण पाहू शकतो, कशा प्रकारे चेंज होऊ शकतो. तर 17 ग्रुप, जो ग्रुप नंबर 17 आहे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ग्रुप नंबर 17 ला आपण हॅलोजन ग्रुप म्हणतो, हॅलोजन फॅमिली. यामध्ये जे आहेत क्लोरीन, ब्रोमीन, फ्लोरीन अशा प्रकारे एलिमेंट आहेत, यांना आपण हॅलोजन म्हणतो, हॅलोजन फॅमिली. ऑल ऑफ देम हॅव द जनरल फॉर्म्युला X2. यांचा जर आपण पाहिला तर यांना जनरली X ने डिनोट करतात आणि यांचा जनरल फॉर्म्युला X2 असतात. हा डायॲटॉमिक जनरली एक्झिस्ट असतात, डायॲटॉमिक एक्झिस्ट असतात. त्याच्यामुळे यांचा जो हे आहे जनरल फॉर्म्युला जो आपण दिला या ग्रुपचा तर तो काय असतो
X2 असा असतो. नेक्स्ट या ठिकाणी काय आपल्याकडे पहा, अ ग्रेडेशन इज ऑब्झर्वड इन देअर फिजिकल स्टेट डाऊन द ग्रुप. ज्यावेळेस आपण खाली जाऊया त्यावेळेस काय होतं, यांच्यामध्ये ग्रेडेशन आढळतात. ग्रेडेशन म्हणजे काय, वेगवेगळ्या आपण म्हणू शकतो श्रेणीकरण, आपण याला मराठीत म्हणतो ग्रेडेशन मध्ये, की एक विशिष्ट म्हणजे सिमिलॅरिटी नसते पण काय होतं, चेंज आढळून येतो. आता ज्यावेळेस पहिले पाहू आपण तर फ्लोरीन आणि क्लोरीन जे आहेत, फर्स्ट फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन अशा प्रकारे. तर हे जे फर्स्ट टू आहेत फ्लोरीन आणि क्लोरीन हे आहेत गॅसेस, त्यांची स्टेट गॅसेस आहे. नंतर ब्रोमीन जे आहे ते, ब्रोमीन इज द ओनली नॉन मेटल, लिक्विड नॉन मेटल. ठीक आहे, दिस इज द नॉन मेटल. अँड आयोडीन इज इन द सॉलिड स्टेट, आयोडीन इज इन द सॉलिड स्टेट. म्हणजे या ठिकाणी सिमिलॅरिटी नाही. जसं मेटल्स मध्ये आपण पाहतो की मेटल्स हार्ड असतात तर सर्व हार्ड असतात या ठिकाणी, पण असं नाही की यांचं जे आपण पाहिलं तर 17वी जी फॅमिली, 17 ग्रुप फॅमिली, या जर हॅलोजन फॅमिली म्हणतात. आणि यामध्ये ग्रेडेशन कसं आढळतं, तर फर्स्ट टू जे एलिमेंट आहेत फ्लोरीन क्लोरीन हे गॅसेस आहेत, आणि नेक्स्ट एक ब्रोमीन जो आहे तो लिक्विड आहे, आयोडीन जो आहे तो सॉलिड आहे. सो ब्रोमीन इज द ओनली लिक्विड नॉन मेटल, ओनली लिक्विड नॉन मेटल. अँड मर्क्युरी अँड गॅलियम आर द मेटलिक, वी कॅन से दॅट दे आर द liquid at room temperature, which are metals. So this is the gradation you can see in the halogen family. Now some points you must remember. While going downward in group, electropositivity म्हणजेच metallic character काय होतं, वाढतो, increasing. आणि याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट काय होईल, मग इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी काय होईल, डिक्रीज होईल. म्हणजे हा दोन एकमेकांच्या ऑपोजिट आहेत. नंतर व्हाईल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी इन्क्रीजेस, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी काय होते, इन्क्रीज होते, आणि त्याच्यामुळे ऑब्विसली इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी काय होईल, कमी होत जाते. नेक्स्ट, लार्जर द इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी ऑर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ऑफ द एलिमेंट, हायर द रिॲक्टिव्हिटी. जेवढी जास्त इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी असेल तर तेवढी जास्त रिॲक्टिव्हिटी असेल, किंवा जेवढी जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी असेल तेवढी जास्त त्याची रिॲक्टिव्हिटी असते. जर आपण पाहिलं मग इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी जर आपण पाहिलं तर हायेस्ट कोणाची असते, समजा इकडे सीसीएम, तर सीसीएम मोस्ट रिॲक्टिव्ह एलिमेंट असेल. आणि इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी जी आहे ती फ्लोरीनची आहे, तर फ्लोरीन इज द मोस्ट रिॲक्टिव्ह नॉन मेटल, या ठिकाणी आपण म्हणू शकतो. नेक्स्ट या ठिकाणी जर आपण ग्राफ जर डायग्रामॅटिकली पाहिलं तर पूर्ण जे आहे आपण आजच्या लेक्चरमध्ये काय पाहिलं, तर या ठिकाणी जे आहेत हा जो रिकॅप आहे किंवा रिवाइज आपण करू शकतो. सर्वात महत्वाचे या ठिकाणी जर ॲटॉमिक रेडियस काय होतो, जसं जसं आपण पिरियड मध्ये जाऊया लेफ्ट टू राईट काय होतं, ॲटॉमिक रेडियस डिक्रीज होतो. नंतर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी किंवा नॉन मेटॅलिक कॅरेक्टर, दोन्ही एकच प्रॉपर्टी आहे, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी किंवा नॉन मेटॅलिक कॅरेक्टर काय होतं तर वाढत जातं पिरियड मध्ये म्हणतो. आणि जे इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी किंवा मेटॅलिक कॅरेक्टर जर आपण बघितलं, मेटॅलिक कॅरेक्टर ते काय होतं, कमी कमी होत जातं ज्यावेळेस आपण डावीकडून उजवीकडे जातो इकडे. सिमिलरली जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस वरून खाली येऊ आपण ग्रुपमध्ये त्यावेळेस ॲटॉमिक रेडियस वाढत चालतो, ॲटॉमिक रेडियस इन्क्रीज होतोय. नंतर जर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी पाहिली तर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी काय होते, कमी कमी होत जाते, डिक्रीज. इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिक्रीजेस डाऊन द ग्रुप. देअरफॉर आता इथं फ्लोरीन आहे, तर फ्लोरीन इज द मोस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्ह एलिमेंट. खाली खाली जसं येऊ तसं काय होते, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी कॅरेक्टर किंवा नॉन मेटॅलिक कॅरेक्टर काय होतं, कमी होत जातं. आणि एक्झॅक्टली इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी जे आहे ते ग्रुपमध्ये काय होते, डाऊनवर्ड ज्यावेळेस जातो आपण तर त्यावेळेस काय होतं, वाढत जातं. ठीक आहे, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथून इकडे खाली येताना इलेक्ट्रोनिटी जी आहे ती पॉझिटिव्हिटी जी आहे ती वाढत जाते. म्हणजे जर ओव्हरऑल आपण पाहिलं या ठिकाणी तर ही पूर्णपणे समरी आहे. तर या ठिकाणी जर आपण पूर्ण पिरियडिक टेबल जर पाहिला तर हे जे आहेत हे ब्ल्यू कलर्स जे आहेत ते मेटल्स आहेत, जनरली मेटल्स. धीज आर नॉन मेटल्स. हे जे ब्राऊन कलरचे आहेत ते नॉन मेटल्स दिलेले आहेत. आणि हे जे आहेत ते मेटॉलाइट्स. ही झिगझॅग लाईन जी आहे ती जनरली मेटॉलाइट्स म्हणजे जी दोन्ही प्रॉपर्टी दाखवतात कंडिशननुसार आपण पाहतो त्यांना, सिलिकॉन वगैरे आहे, सेमी कंडक्टर्स वगैरे असतात. तर जनरली तुम्हाला प्रश्न वगैरे अशा प्रकारे विचारू शकतात की मेटल्स कोणत्या साईडला असतात, तर इकडे लेफ्ट साईडला असतात आणि नॉन मेटल्स कुठे असतात, राईट साईडला असतात. तर या ठिकाणी अशा प्रकारे आज आपण या लेक्चरमध्ये वेगवेगळे ट्रेंड्स जे आहेत ॲटॉमिक साईज, व्हॅलेन्सी आणि मेटॅलिक नॉन मेटॅलिक कॅरेक्टर विषयी पाहिलेलं आहे. थँक्यू.